नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये व्हॉट्सअप स्टिकर मोबाईलवरून कसे बनवायचे हे पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हॉट्सअप स्टिकर बनवण्यासाठी आपल्याला स्टिकर मेकर हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. हे ॲप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोरवरून डाउनलोड करू शकता किंवा मी दिलेल्या डिस्क्रिप्शनमधील लिंकवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर प्लस या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन मिळतात, एक फोटो आणि दुसरं टेक्स्ट स्टिकर. जर तुम्हाला फोटोचा स्टिकर बनवायचा असेल तर फोटो सिलेक्ट करा आणि टेक्स्टचा स्टिकर बनवायचा असेल तर टेक्स्ट स्टिकर सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी मी फोटो सिलेक्ट करतो. फोटो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला स्क्वेअरमध्ये जर स्टिकर बनवायचं असेल तर स्क्वेअर सिलेक्ट करायचं आहे. जर सर्कलमध्ये स्टिकर बनवायचं असेल तर सर्कल सिलेक्ट करा आणि जर फ्री हँड म्हणजे तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये जर स्टिकर बनवायचं असेल तर फ्री हँड सिलेक्ट करा आणि जर तुम्हाला फुल साईजमध्ये स्टिकर बनवायचं असेल तर सिलेक्ट ऑलला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी सर्कलला सिलेक्ट करून मी नेक्स्ट या बटनावरती क्लिक करतो. यानंतर तुम्हाला या ठिकाणी तीन ऑप्शन मिळतात, एक टेक्स्ट, इमोजीस आणि बॉर्डर. टेक्स्ट ॲड करण्यासाठी टी वरती क्लिक करायचं आहे. टेक्स्ट ॲड केल्यानंतर हे टेक्स्ट तुम्ही पाहिजे त्या ठिकाणी मूव्ह करू शकता. साईडला दिलेल्या आयकॉनवरून तुम्ही टेक्स्टची साईज कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर खाली दिलेल्या रंगावरून तुम्ही टेक्स्टचा कलर चेंज करू शकता. त्याचबरोबर बॉर्डर आणि बॅकग्राऊंड हे दोन्ही सुद्धा तुम्ही चेंज करू शकता. यानंतर सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपला व्हॉट्सअपचा स्टिकर तयार झालेला आहे. यानंतर एक्सपोर्ट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्हॉट्सअप ॲप्लिकेशन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ओके वरती क्लिक करा. आता आपण व्हॉट्सअप ओपन करून पाहूया. या ठिकाणी तुम्ही मित्रांनो बघू शकता आपलं व्हॉट्सअप स्टिकर तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण मोबाईलवरून व्हॉट्सअपचे स्टिकर तयार करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.